तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अपघातानं पालकमंत्री असलो तरी मी सिंधुदुर्ग सुपुत्र आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी जे काय लागेल ते निश्चितच पालकमंत्री या नात्याने करेल असा विश्वास राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. फुलपाखरू महोत्सवात ते बोलत होते. पाहूयात. खरं तर गावात आल्यानंतर दीपकभाई लक्षात येतं राजकारण काय असतं. गावात आल्यानंतर लक्षात येतं की गावातील छोटे कार्यकर्ते जे आहेत ते छोटे कार्यकर्ते त्यांच्यासाठी त्यांच्या नेत्यांसाठी कशा पद्धतीने प्रेझेंट करण्याचं काम करत असतात आणि हे प्रत्येक क्षणाला लक्षात येतं. खरं तर मी अपघाताने झालेला जरी पालकमंत्री असलो तरीसुद्धा सिंधुदुर्गाचा एक सुपुत्र आहे आणि त्यामुळे सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्गासाठी जे जे आवश्यक आहे ते करण्याची एक फार मनापासून नेहमीच इच्छा राहिली आणि त्यामुळे ते करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे सर्व करत असताना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सबका साथ सबका विकास या एक मूळ तत्वांवरती 2014 पासून आजपर्यंत आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे सातत्याने झटत राहिले. कोणतंही राजकारण न करता गावाचा विकास झाला पाहिजे म्हणून मग 14 वित्त आयोगाचे पैसे हे डायरेक्ट ग्रामपंचायतीला गेले पाहिजे हा मूळ विचार त्यांनी सर्वसामान्य देशामध्ये हा रुजवला आणि त्या दृष्टिकोनातून अंमलबजावणी करायला सुरुवात केली. मी फक्त या निमित्ताने एवढंच सांगेन की हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदरणीय दीपकभाईंनी सुद्धा सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून त्यांनी केलेलं योगदान हे फार मोठं आहे. खरं पाहिलं तर या सगळ्या योजना आणि या योजनांच्या माध्यमातून रोजगाराची एक निर्मिती करण्याचं एक वेगळ्या पद्धतीनं त्यांनी एक आराखडा तयार केला आहे. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये फार महत्त्वाच्या आहेत. आदरणीय नारायण राणे साहेबांनी सुद्धा MSEBच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडे असणाऱ्या खात्याच्या माध्यमातून एक सर्वसामान्य सिंधुदुर्ग आणि कोकणासाठी जे जे आवश्यक आहे ते करण्याचा प्रयत्न करतात. आदरणीय नरेंद्र मोदीजींनी सुद्धा विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीने 12 बलुतेदारांना एक संधी कशी प्राप्त होईल यासाठी सुद्धा प्रयत्न करण्याचं काम केलं. यामध्ये मी फक्त एवढाच विचार करण्याचा प्रयत्न केला की मी कोकणाचा सुपुत्र म्हणून मी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून मला कोकणासाठी काय करता येऊ शकतं म्हणून मग सिंधुदुर्ग असेल कोकणामध्ये भरभरून निधी देण्याचं काम करण्यात आलं. आणि त्यामध्ये आज मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की या पारपोली गावामध्ये मी या माध्यमातून काय निधी देऊ शकलो तर 80 लाख रुपयापर्यंतचा निधी हा या पारपोली गावामध्ये छोट्याशा गावामध्ये देऊ शकलो. त्यामध्ये 50 लाखाचे 2 साखव त्याचबरोबर 35 लाखाचं जवळजवळ एक समाज मंदिर, एक ओपन जिम 10 लाखाची, 10 लाखाचं जाधववाडीमधला असणारा रस्ता आणि 6 लाख रुपये शाळा दुरुस्तीसाठी. मी यासाठी सांगण्याचा प्रयत्न केला की या सगळ्या गोष्टींमध्ये इथले असणारे सर्व लोकप्रतिनिधी, इथले असणारे सर्व ग्रामपंचायतीचे सर्व छोटे छोटे सदस्य यांच्या प्रत्येकाच्या मागण्या या भरपूर असतात. परंतु जे पॉसिबल आहे जेवढं शक्य आहे तेवढं देण्याचं काम हे प्रामाणिकपणे पालकमंत्री म्हणून आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून करण्याचं काम केलं. आज हा जो महोत्सव आपण या ठिकाणी सुरू केला किंवा या सगळ्याला मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतोच. परंतु हा सीझन वाईज न होता याला कुठेतरी कायमस्वरूपी इथे फुलपाखरं कशी येतील. कारण मी माझ्या शहरामध्ये सुद्धा डोंबिवली शहरामध्ये सुद्धा असं एक फुलपाखरूंचं उद्यान करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु
काही सीझन्समध्ये, कारण शहर असल्यामुळे जैविकता तिथे उपलब्ध होत नाही आणि म्हणून मग काही अंशी काही ठिकाणी काही बंदिस्त अशी फुलपाखरांची उद्यानं तयार करण्याचं काम करण्यात आलं होतं. परंतु आत्ता सुप्रीम कोर्टाने काही निर्णय दिले की असे बंदिस्त ठेवू नये, त्यामुळे तीही फार मोठी अडचण निर्माण झाली. परंतु तरीसुद्धा काही फुलपाखरू प्रेमी आहेत, त्याच्यामध्ये अभ्यासक म्हणून बरेच जण काम करतात आणि त्यांनी सर्वांनी एक विचार केला की ज्या ठिकाणी मड आहे, म्हणजे ज्या ठिकाणी चिखल आहे किंवा अशा काही व्यवस्था त्या ठिकाणी उभ्या राहिल्या तर त्या ठिकाणी फुलपाखरांची निर्मिती आणि फुलपाखरं मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षित होत राहतात. तर त्यासाठी काय करता येऊ शकतं, मी नक्कीच आदरणीय दीपकजी असतील, आम्ही सर्वजण हे गाव आणि या गावात जवळचा असणारा परिसर या दृष्टिकोनातून पर्यटनाच्या एका वेगळी दिशा घेऊन पुढे येईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. एवढा चांगला कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला मला यायचंच होतं आणि म्हणून मग मी इथे आलो. थोडासा प्रोटोकॉल बाजूला ठेवून मला पुन्हा 12:30चं फ्लाईट आहे आणि आमच्याकडे असणारी नवरात्र संध्याकाळच्या आरतीला पोचायचं आहे. त्यामुळे मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करून या कार्यक्रमामध्ये पुढील सर्व सूत्र आदरणीय दीपकजी संभाळतील, त्यांची मी परवानगी घेतली आहे की मी येईन. मी कार्यक्रमाला एवढंच फक्त आपल्याला सांगतो आणि पुन्हा एकदा गावातील तरुणांनी ही जैविकता कशी राखली जाईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.